स्टाईल कोणाला बघायची असेल तर बघू शकतो तो करतात. बाहेर नाही फेकत. हा प्रकार पहिल्यांदा बघा. हो ॲक्च्युली मी पण पहिल्यांदाच बघतोय. हो का? हो कारण माझ्या केलं की यांनाच पाठवायला सांगून दो. पाठवतो ना, अनुजच्या मोबाईलवरून पाठवतो. हा चालेल. किती सोपं आहे ना खरं. काय कमाल आहे. त्याच्याकडे हे राहतं डोकं वाचवा रे. खालची जरा झाडं बघा, इकडे कुंडीतलं आहे ना, ह्याच्यावर नको पडायला.